नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आता 9वी मॅथ सेकंड मधील चॅप्टर नंबर 3 ट्रायंगल्स या चॅप्टर मधील प्रॅक्टिस सेट 3.3 ला सुरुवात करणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या 4 प्रॉपर्टीज किंवा थेरमचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये आयसोसेलिस ट्रायंगल्स थेरम म्हणजे समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय, त्यानंतर प्रॉपर्टी ऑफ 30 डिग्री 60 डिग्री 90 डिग्री ट्रायंगल किंवा थिअरम ऑफ 45 डिग्री 45 डिग्री 90 डिग्री ट्रायंगल्स आणि प्रॉपर्टी ऑफ मीडियन ड्रॉन ऑन द हायपोटेन्यूज ऑफ राईट अँगल ट्रायंगल म्हणजे समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय, 30 अंश 60 अंश 90 अंश त्रिकोणाचे प्रमेय, 45 अंश 45 अंश 90 अंश मापाच्या त्रिकोणाचे प्रमेय आणि एक अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म जो म्हणजे काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेचा गुणधर्म. असे वेगवेगळे 4 महत्त्वाचे गुणधर्म किंवा प्रमेय आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. त्यावर आधारित प्रॅक्टिस सेट 3.3 ला आपण आज सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मॅथ्ससारथी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे यापूर्वी या चॅनलवरती अपलोड झालेले सर्व व्हिडिओज तुम्हाला प्रकरणावाईज पाहायला मिळतील. चला तर सुरुवात करूयात ट्रायंगल्स या चॅप्टर मधील प्रॅक्टिस सेट 3.3 ला. प्रॅक्टिस सेट 3.3 अतिशय छोटा आणि यातील एक्झाम्पल्स हे अतिशय सोपे आहेत. यातील फर्स्ट एक्झाम्पल आहे फाइंड द व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड वाय युजिंग द इन्फॉर्मेशन शोन इन द फिगर. ऑल्सो फाइंड द मेजर ऑफ अँगल ABD अँड अँगल ACD. आता आकृतीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपाची माहिती दिलेली आहे. ती माहिती आधी आपण पडताळून पाहूया. फर्स्ट इन्फॉर्मेशन गिवन इज साइड AB is congruent with side AC. Again, side DB is congruent with side DC. Measure of angle ACB it is 50 degree and measure of angle DBC it is 60 degree. या दिलेल्या माहितीवरून आपल्याला x आणि y यांच्या किमती शोधून अँगल ABD आणि अँगल ACD यांचे मेजरमेंट शोधायचे आहेत, यांची मापे शोधायची आहेत. सुरुवातीला आपण x ची व्हॅल्यू शोधूयात. इन ट्रायंगल ABC व्हॉट इज गिवन? साइड AB इज कॉन्ग्रुएंट विथ साइड AC. म्हणजे AB हा जो रेषाखंड आहे तो AC या रेषाखंडाशी एकरूप आहे हे आपल्याला दिलेलं आहे. मग जर AB आणि AC या दोन बाजू एकरूप असतील तर ट्रायंगल ABC जो आहे तो आयसोसेलिस ट्रायंगल असणार आहे. दॅट मीन्स ट्रायंगल ABC इज एन आयसोसेलिस ट्रायंगल. आणि मग आयसोसेलिस ट्रायंगल म्हणजे समद्विभुज त्रिकोणाचा एक गुणधर्म आपण या ठिकाणी वापरणार आहोत. एकरूप बाजूंच्या समोरील कोन एकरूप असतात. अँगल्स अपोजिट टू कॉन्ग्रुएंट साइड्स आर कॉन्ग्रुएंट. दिस इज अ प्रॉपर्टी ऑफ अन आयसोसेलिस ट्रायंगल. मग या ठिकाणी पहा, AC या बाजू समोर कोण आहे ABC, त्याचं मेजरमेंट x दिलेलं आहे आणि AB या बाजूचा अपोजिट अँगल आहे अँगल ACB, त्याचं मेजरमेंट 50 डिग्री आहे. मग या ठिकाणी हे दोन अँगल्स जे आहेत ते कॉन्ग्रुएंट असतील. इथं आपण प्रॉपर्टी यूज करतोय आयसोसेलिस ट्रायंगलची. therefore we can write angle ABC is equal to angle ACB. Measure of angle ABC it is shown by x and measure of angle ACB is equal to 50 degree. Therefore we can write x is equal to 50 degree. This is our first answer. Similarly, in triangle DBC, DB is equal to DC. It is also given. मग याही त्रिकोणामध्ये दोन साइड्स कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजे हा सुद्धा आयसोसेलिस ट्रायंगल आहे. Therefore, by using isosceles triangles theorem, we can say that angle DBC is equal to angle DCB. These are the angles opposite to congruent sides. म्हणजे हे दोन कोन एकरूप बाजूंसमोरील कोन आहे त्रिकोण DBC मध्ये, म्हणून ते एकरूप असणार आहे. या ठिकाणी आपण असं लिहूया अँगल DBC is equal to angle DCB. Now, measure of angle DBC is 60 degree and measure of angle DCB is shown by y. Therefore, 60 degree is equal to y. That means y is equal to 60 degree. This is our second answer. Now, we want to find the measure of angle ABD. Measure of angle ABD is sum of measures of angle ABC and angle DBC.
म्हणजे ABD या कोणाचं माप म्हणजे ABC आणि DBC या दोन कोणांच्या मापांची बेरीज इतकं असणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी विधान लिहिलं आहे, अँगल ABD इज इक्वल टू अँगल ABC प्लस अँगल DBC. Now, measure of angle ABC is x degree and value of x is 50 degree. That means measure of angle ABC is 50 degree and measure of angle DBC is given 60 degree. Therefore, angle ABD is equal to 50 degree plus 60 degree. That means angle ABD or measure of angle ABD is equal to 110 degree. म्हणजे ABD या कोणाचं माप 110 अंश मिळालं. त्याच पद्धतीने आपण ACD या कोणाचं मापही शोधू शकतो, ज्याचं माप म्हणजे ACB आणि DCB या दोन कोणांच्या मापांचे बेरीज इतकं असेल. परंतु आपण वेगळी प्रॉपर्टी या ठिकाणी वापरणार आहोत. जर तुम्ही पाहिलं तर क्वाड्रिलॅटरल ABDC इज अ काइट हा एक पतंग आहे, कारण याच्या ऍडजेसंट साइड्स ह्या कॉन्ग्रुएंट आहेत. ऍडजेसंट साइडच्या दोन पेअर्स कॉन्ग्रुएंट आहेत, एकरूप आहेत, म्हणून हा पतंग आहे. आणि पतंगाच्या बाबतीमध्ये अपोजिट अँगलची एक पेअर जी आहे ती कॉन्ग्रुएंट असते, फक्त एक पेअर. इथे अँगल ABD आणि अँगल ACD ह्या दोन अपोजिट अँगलची जी पेअर आहे ती कॉन्ग्रुएंट असणार आहे. मात्र BAC आणि अँगल BDC हे मात्र अपोजिट अँगल असून ते कॉन्ग्रुएंट असणार नाही. ही मात्र पेअर अपोजिट अँगलची कॉन्ग्रुएंट असणार. या ठिकाणी आपण ती प्रॉपर्टी वापरूया. क्वाड्रिलॅटरल ABDC इज अ काइट. That means angle ABD is equal to angle ACD. These are the opposite angles. But measure of angle ABD, just we have found that its measure is 110 degree. That means angle ACD is equal to 110 degree. हे सिंपल प्रॉपर्टीचा उपयोग करून अतिशय साधा आणि सोपं एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केलं. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, द लेंथ ऑफ द हायपोटेन्यूज ऑफ अ राईट अँगल ट्रायंगल इज 15. Find the length of median of hypotenuse or median of its hypotenuse. म्हणजे एका काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची लांबी 15 आहे, तर त्या कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी आपल्याला शोधायची आहे. या ठिकाणी आपल्याला प्रॉपर्टी ऑफ मेडियन ड्रॉन ऑन हायपोटेन्यूज ऑफ राईट अँगल ट्रायंगल ही प्रॉपर्टी आपल्याला वापरावी लागणार आहे. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावर काढलेली मध्यगा ही कर्णाच्या निमपट असते. The length of the median drawn on a hypotenuse is half of the hypotenuse. ही प्रॉपर्टी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. ही प्रॉपर्टी या ठिकाणी आपण लिहूयात. In a right angled triangle, the length of the median on the hypotenuse is half of the length of the hypotenuse. That means we can write an equation. The length of median is equal to 1/2 into hypotenuse. म्हणजे मध्यगेची लांबी ही कर्णाच्या निमपट. Now, length of hypotenuse it is given 15. That means 1/2 into 15. If we divide 15 by 2, we get 7.5. That means the length of median on hypotenuse is 7.5 units. या ठिकाणी आपल्याला एकक दिलेलं नाही, युनिट दिलेलं नाही, म्हणून या ठिकाणी आपण युनिट्स हा शब्द प्रयोग केला आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, इन ट्रायंगल PQR, अँगल Q is 90 degree. PQ is equal to 12, QR is equal to 5 and QS is a median. Find the length of QS. म्हणजे पहा, त्रिकोण PQR मध्ये कोण Q हा 90 अंशाचा म्हणजे तो काटकोन आहे असं दिलेलं आहे. PQ या बाजूची लांबी 12 तर QR या बाजूची लांबी 5 असून QS हा सेगमेंट मध्यगा आहे, तर QS या मध्यगेची लांबी आपल्याला शोधायची आहे. या ठिकाणी आपण एक फिगर ड्रॉ करूयात, जो राईट अँगल ट्रायंगल असणार आहे, काटकोन त्रिकोण असणार आहे. हा एक काटकोन त्रिकोण आहे, अँगल PQR. ट्रायंगल PQR इज अ राईट अँगल ट्रायंगल. आता पहा, यामध्ये अँगल Q इज अ राईट अँगल हा आपण या ठिकाणी दाखवलेला. उरलेले व्हर्टायसेस आपण वेगवेगळ्या ठिकाणी दाखवलेले आहेत. हिअर इट इज अ P, vertex P, and here it is vertex R. Length of PQ is 12 centimeter, 12 unit, and length of QR is 5. म्हणजे या काटकोन त्रिकोणाच्या काटकोन टळणाऱ्या बाजूंची लांबी आपल्याला दिलेली आहे. QS is a median, that means S is a midpoint of PR. हे आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला QS या बाजूची, या मध्यगेची, या मीडियनची आपल्याला लेंथ शोधायची आहे. इथे आपल्याला मीडियनची प्रॉपर्टी वापरावी लागेल. मीडियन, लेंथ ऑफ मीडियन ड्रॉन ऑन अ हायपोटेन्यूज ऑफ राईट अँगल ट्रायंगल इज हाफ ऑफ द हायपोटेन्यूज. म्हणजे कर्णावर काढलेली जी मध्यगा आहे त्या मध्यगेची लांबी कर्णाच्या निमपट असते, परंतु या ठिकाणी आपल्याला कर्णाची
म्हणजे हायपोटेन्यूजची लेंथ माहिती नाही. म्हणून या ठिकाणी आपण सुरुवातीला राईट अँगल ट्रायंगल PQR मध्ये पायथागोरस थिअरम वापरून आपण लेंथ ऑफ हायपोटेन्यूज शोधणार आहोत. म्हणून सोल्युशन मध्ये बाय पायथागोरस थिअरम इन अ triangle PQR, we get equation PR square is equal to PQ square plus QR square. Now, length of PQ is 12 and length of QR is 5. Replace these terms by 12 and 5 respectively. Therefore, we get PR square is equal to 12 square plus 5 square. That means PR square is equal to square of 12 is 144 plus 5 square, that means 25. Now, add these two numbers. PR square is equal to 169. By taking square root of both sides, we get PR is equal to 13. Square gets cancelled and square root of 169 is 13. म्हणजे PR हा जो हायपोटेन्यूज आहे याची लेंथ आपल्याला मिळालेली आहे 13. Now, by using property of median drawn on hypotenuse, we can say that QS or length of QS is equal to 1 upon 2 into length of PR. That means hypotenuse. म्हणजे ही जी मध्यगा आहे QS ती कर्णाच्या निमपट असणार आहे. दॅट मीन्स लेंथ ऑफ QS इज इक्वल टू 1/2 into 13. दॅट मीन्स लेंथ ऑफ QS इज इक्वल टू 6.5 युनिट्स. म्हणजे कर्णावर काढलेली जी मध्यगा आहे मेडियन ड्रॉन ऑन हायपोटेन्यूज PR, इट्स लेंथ इज 6.5 युनिट्स. दिस इज आवर आन्सर. आपण आता 7वी पासून पायथागोरस थिअरमचा उपयोग करत आलो, त्यामुळे हे एक्झाम्पल अतिशय सोपं आहे. नेक्स्ट अँड लास्ट एक्झाम्पल. In the figure, point G is the point of concurrence of the medians of the triangle PQR. If GT is equal to 2.5 cm, then find the lengths of PG as well as length of PT. म्हणजे या त्रिकोण PQR मध्ये G हा मध्यगा संपात बिंदू आहे आणि जर GT हा जो सेगमेंट आहे याची लेंथ जर 2.5 असेल तर आपल्याला PG आणि PT या दोन सेगमेंटच्या लेंथ शोधायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याची एक प्रॉपर्टी आपल्याला सांगायची मी विसरलो होतो. ती प्रॉपर्टी आपण या ठिकाणी पाहूयात. मीडियनचा जो पॉइंट ऑफ कॉन्करन्स असतो, तीनही ज्या मीडियन्स असतात ट्रायंगलच्या त्या कॉन्करंट असतात. दॅट मीन्स दे पासेस थ्रू अ सिंगल पॉइंट. त्या एकाच बिंदूतून पास होतात, एकाच बिंदूतून जातात, म्हणून त्यांना एकसंपाती असं म्हटलं जातं. त्रिकोणाच्या मध्यगा एकसंपाती असतात. मीडियन्स ऑफ ट्रायंगल आर कॉन्करंट, एकाच बिंदूतून जातात. मग तो जो पॉइंट आहे पॉइंट ऑफ कॉन्करन्स त्याला ऑर्थोसेंटर असं म्हटलं जातं आणि त्याला G या अक्षराने दर्शवलं जातं. मग हा जो G आहे तो जो पॉइंट ऑफ कॉन्करन्स आहे, तो पॉइंट ऑफ कॉन्करन्स त्याला सेंट्रॉइड असं म्हटलं जातं. चुकून मी ऑर्थोसेंटर असं म्हटलं होतं. तर तो जो सेंट्रॉइड आहे, G पॉइंट आहे, तो G पॉइंट हा प्रत्येक मध्यगेला 2:1 प्रमाणात विभागतो. त्याची प्रॉपर्टी आहे द पॉइंट ऑफ कॉन्करन्स ऑफ मीडियन्स ऑफ अ ट्रायंगल डिवाइड्स ईच मीडियन इन द रेशो 2:1. प्रत्येक मध्यगेला तो 2:1 या प्रमाणामध्ये विभागतो. ती प्रॉपर्टी आपण वापरून PG आणि PT या दोन सेगमेंटची लेंथ शोधणार आहोत. Therefore, the property is the point of concurrence of medians of a triangle divides each median in the ratio 2:1. म्हणजे प्रत्येक मध्यगेला तो 2:1 प्रमाणामध्ये विभागतो. पण या ठिकाणी या प्रॉपर्टीचा जर उपयोग केला तर आपल्याला असं म्हणता येईल PG अपॉन GT इज इक्वल टू 2:1. म्हणजे हा जो डिवाइड झालेले जे सेगमेंट्स आहेत त्यांचा रेशो जो आहे तो 2:1 आहे, म्हणून आपण या ठिकाणी इक्वेशन म्हणतो. But we know the length of GT, it is given 2.5. Therefore, replace GT by 2.5, we get PG upon 2.5 is equal to 2 upon 1. Now, take cross multiplication. PG into 1 is equal to 2 into 2.5. That means PG equal to 5 units. PG जी लेंथ आहे या सेगमेंटची ती 5 युनिट 5 एकक आपल्याला मिळालेली आहे. आता आपल्याला PT शोधायचा आहे. Length of PT is the sum of lengths of PG and GT. Therefore, we can write PT is equal to PG plus GT. Length of PG is 5 and length of GT it is given 2.5.
Therefore, PT is equal to 5 plus 2.5, that means PT is equal to 7.5 units. तर अतिशय साधं आणि सोपं हे एक्झाम्पल होतं. लक्षात ठेवा, मध्यगा संपात बिंदू प्रत्येक मध्यगेला 2:1 प्रमाणामध्ये विभागतो. द पॉइंट ऑफ कॉन्करन्स ऑफ मीडियन्स ऑफ अ ट्रायंगल डिवाइड्स इच मीडियन इन द रेशो 2:1. हे हा जो गुणधर्म आहे तोही गुणधर्म लक्षात ठेवा. त्यावरती आपल्याला एखाद्या मार्काचं किंवा 2 मार्काचं एक्झाम्पल परीक्षेत येऊ शकतं. या ठिकाणी आपला प्रॅक्टिस सेट 3.3 जो अतिशय सोपा आणि छोटा होता तो संपलेला आहे. याबाबत काही अडचण असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काळजी घ्या.